प्रशिक्षणार्थी प्रकल्पग्रस्तों के नौकरी भर्ती के नाम पर CDPS में हुए भ्रष्टाचार मामले की जांच करने की मांग आयोजित पत्रकार परिषद में सेल्फ रिस्पेक्ट मूवमेंट के मुख्य संगठक व OBC जनगणना समिति के संयोजक बड़ीराज धोटे ने की। चंद्रपुर महाऔष्णिक बिजली केंद्र में प्रकल्पग्रस्तों के लिए नौकर भर्ती ली जा रही है। प्रकल्पग्रस्तों की प्रशिक्षणार्थी के तौर पर भर्ती करने के लिए CDPS ने 128 उम्मीदवारों की चुनाव सूची प्रसिद्ध की है, लेकिन इस सूची के अनेक नाम संभ्रम निर्माण करने वाले और संदेहास्पद होकर यह चुनाव प्रसिद्ध करते समय बड़ा गैर व्यवहार होने का आरोप सेल्फ रिस्पेक्ट मूवमेंट के मुख्य संयोजक बड़ीराज धोटे ने आयोजित पत्रकार परिषद में किया। थर्मल पावर स्टेशन मध्ये तिथले जे आस्थापना अधिकारी आहे, मानव संसाधन विकास अधिकारी आहे, जे महत्त्वाच्या पदावर बसलेले आहे, ज्यांचं प्रकल्पग्रस्तांना आणि इतरांना न्याय देण्याचं काम आहे, ते स्वतःच गैरकारभार करून खोटी कागदपत्र प्रकल्पग्रस्तांच्या नावाची करून सामान्य लोकांकडून पैसे उकळण्याचं काम आणि अशा लोकांना प्रकल्पग्रस्त म्हणून नोकरीवर लावण्याचं काम, प्रशिक्षणार्थी म्हणून नोकरीवर लावण्याचं काम हे लोक करून राहिले आहे। हे अतिशय घातक आहे। 40 वर्षापासून ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांच्या वारसांना नोकऱ्या मिळण्याच्याऐवजी चुकीच्या लोकांकडून पैशाची उचल करून उकळ करून त्यांच्या नावाने खोटी कागदपत्र करून ही नोकरी देण्याचा प्रकार CTPS मध्ये सुरू आहे। याला जिल्हा पुनर्वसन अधिकारी कार्यालयातून सुद्धा बळ आहे असं आम्हाला वाटते आहे, कारण जिल्हा पुनर्वसन अधिकारी कार्यालयाला माहिती अधिकारात आमच्या सहकाऱ्यांनी माहिती विचारली तर त्यांनी सुद्धा ती माहिती दिली नाही। ही एक यादी आहे या मानव संसाधन अधिकाऱ्यांनी लावलेली, जे अरविंद वानखेडे म्हणून आहे CTPS चे, त्यांनी त्यात प्रकल्पग्रस्ताचं नाव असायला पाहिजे, प्रकल्पग्रस्ताची कुठली जमीन गेली त्याचं नाव असायला पाहिजे, त्यानंतर त्याचं नॉमिनेशन कोण आहे त्याचं नाव असायला पाहिजे, परंतु असं कुठलंही न देता हे संभ्रम निर्माण करणारी यादी त्यांनी प्रकाशित केली आहे आणि या यादीवर आमच्या काही लोकांनी आक्षेपसुद्धा घेतलेला आहे। ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे आणि एक समिती नेमून, सक्षम अधिकाऱ्यांची समिती नेमून चौकशी झाली पाहिजे किंवा मग न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे असं आम्हाला वाटते। या न्यायालयीन चौकशीसमोर सर्व प्रकारचे पुरावे देण्यासाठी आम्ही तयार आहोत, आमची सहकारी तयार आहे, जे मूळ जमीनधारक आहे तेही तयार आहे आणि या पद्धतीचं हे जे रॅकेट आहे, एक रॅकेट काम करत आहे, म्हणजे या रॅकेटने मूळ जमीन मालकाची नावंसुद्धा बदलवली आहे, जे केवढं मोठं भयानक काम या CTPS च्या याच्यामध्ये सुरू आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे। म्हणून हे चौकशी झालं तर सगळं पूर्ण प्रकरण बाहेर येईल आणि भ्रष्टाचार करणारे अधिकारी जेलमध्ये जातील आणि सामान्य प्रकल्पग्रस्तांना, तरुणांना न्याय मिळेल यासाठी म्हणून ही आजची पत्रकार परिषद आहे।